आम्ही तुमका जेवण काय हो मी ना मला नाव सांगितलं तू जेवतो बाबा मी खास मुंबईत नाही गेलो जेवण. अरे टॅटू बघलो अरे हो 2 महिन्यांनी येणार होतो तो लगेच कसं का काय रे काय का पिंजऱ्यात कसं कोणता तशी अवस्था झाली उकडसून अकडे डुलं आणि उकडसून अकडे म्हणजे तू दरम्यान उसळलं असं उडू बीपी हाय हो बीपी हाय हो तू पाणी अरे ही वाजवा वाजवा काय गो मुसळ घेऊन काय करतो गो ऐका घेणार नाही नाचाचा तर नमस्कार मंडळी. तर आत्ता मगाशी तांदूळ निवडून वगैरे झाले आणि आता आपण पुण्यवचन 9 वाजता. तर चला पुण्यवचन आवाज येतच असतात बँजोचो. तर आता पुण्यवचनाची तयारी वगैरे चालू आहे आणि जाऊया आपण. चला तर मग. हां हे बघा वाजपेयी बंद केल्याने मी येऊ बंद केल्याने वाजपेयीने सगळ्या थोड्या वेळानं चालू आहे. आता जेवचा ना हे बघा अजून प्रॅक्टिस करीत राहा. उद्या जोर करू तो आपल्या प्रॅक्टिस करा जरा. रात्रभर आहे वाजत राहा. बाबा थांब रे बाबा गुळ आधी पहिलं विजय काय तर पाना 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 पान नाही वाटेल पुण्यवचनाची तयारी चालली आहे आणि बघा मंडळी बरीचशी इली आहे आणि उच्चत बरीचशी मंडळी. कार्तिकी आधी 1 नंबर काय लिहिलेलो हो बघा जेव
यजमानी येईल पण यजमानी येत नाही यजमानी यजमानी बस बस बघत राहू हे करवली काय जरा कट करून ही कोण ही करो बघ बघ पोहायचं गाठ मारू गो गाठ मारू घ्या कोणते गाठ मारू घ्या पासून लावायची मामा येलो का रे मामा हां जाऊ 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 आधी जाऊ हो त्याचा उठायचं फटाफट वाजले बघा किती दुसरा का नंतर बघा उगे टाईम नाही जाऊ हां किती बघत राहू तर जा बघला किती लाय चालू जाऊ का ते इथं हो जावा तुम्ही उभे राहा कोण हे वांगून घेता हे बाबा थांब नाही तू काय करतोस ना मका गडबड करतो मी पटकन हां काय करता गडबड हां काय नाही होय महाराजा वशी निर्वशी मागील होय महाराजा कार्य सिद्धी करून कार्य होय महाराजा विघ्न न कार्य पार पाडून दिलं होय महाराजा होय महाराजा खाते पटवणे सामील होय महाराजा होय महाराजा मी इथून बघते बारीतून तुला बाहेर बाहेर अशी इथूनच बघते लांब लांब कुठे आहे ते कुठे बसणार हा बाहेर बाहेर नाही इथून बघतोय मग बाहेर येणार जेवच्या टाइम जेवच्या टाइम तेव्हाच जेव आळपाच्या आळाप हवे ना काय आळाप आळापतोय आम्ही तेव्हा पुष्पावर ते तांदूळ निवडून वाटेकच लागला पुष्पाक चांगले तांदूळ निवडून जा पुष्पा आता येत होता पुष्पा म्हणता नको तूच जा हिला नाही नाही पुष्पा उद्या सकाळी येणार तांदूळ निवडून विकून घे जेव म्हणून मी जेव बरोबर बरोबर सांगणार पुष्पा जेवचा कामा जेवचा थंय थंय मी असताना जेवण असत थंय मी हे बघा हे बाकीचा भाग जर राहुला पुण्यवचनकडे झालो आपण आपल्या पानाची व्यवस्था मोठी आहे सगळे होय ना चाय लाडू अजून वाटूच आहे त्याच्या आधीच पान येऊ बघा मग पान का नुसतं तंबाखू खाण्या गावात खयचो कार्यक्रम असा नाही पण चाय आणि पान ह्या मेन हव्या जेवण नसलं तरी झाला पाणी या महत्वाचा तो माहिती आहे हो बघा बघा बाहेरतून पुण्यवचन व्हायच्या आधीच पाणी हो बघा ताट घेतल्या पुढे आता लाडू मिळतले थोड्या वेळात अरे बोल तू का झाला का यार तोंडात पाण्यात त्याच्या पान कोंबल्या ना जेवण झाला अरे खया ही बघ जेवण करून बसली आरामात वाट बघता वाडूची घेऊ ना वाडू ककडे आम्ही आपली जेवची काय सांगा जेवण झाला खीर नाही बाबा म्हणून लवकर डाळ भाजी भात उद्या खीर पापड लोणचा खीर मॉप झाला मग फणसाची भाजी कधी उद्या मी आलास काहीतरी सांग काय काय फणस होत काय पण करू फणस मॉप काय होत पण ते झाडावर पण कडे दिल्या असताना आता तरी फोडून केला असता बस करायची पण नाहीत ना काय नाही ते अण्णा बरोबर छान तो खरोखर त्यांचे होते वरती रे
फणसाची सगळी होती भाजी लग्नात गावात म्हटलंस की फणसाचीच भाजी आहे. नाही फणस तर करणार त्याची. भूक लागलेली दिसतात तुका. होय ना साक्षी काय आता डान्स खरोखर ना आम्ही तुमका एक जेवण काय मेन हो मी ना मी नाही हो बघ त्याचं मला नाव सांगितलं तू जेवतो बाबा मी हे खास मुंबईत नाही गेलो जेवण. अरे टॅटू बघलो अरे हो 2 महिन्यांनी येणार होतो तो लगेच कसो का काय रे काय का पिंजऱ्यात कसं कोणता तशी अवस्था झाली हकडसून हकडे डुलं आणि हकडसून हकडे म्हणजे तू गरम्यान उसळलं असं उडू बीपी हाय हो. बीपी हाय व्हायची तू पाणी अरे ही वाजवा वाजवा लाडू आता वर उडू घ्यायचे हे चाय वाल्या काय गो मुसळ घेऊन काय करतं गो मुसळ आता ऐका घेणार